अशा प्रकारे. सो गुड मॉर्निंग गाईज, आणि अशा प्रकारे आम्ही आज आलेलो आहे औंढा नागनाथ ते ज्योतिर्लिंग, जे आठवं ज्योतिर्लिंग आहे. आठवंच आहे ना, आठवं ज्योतिर्लिंग आहे. आणि आमचं जे वर्षभरातलं पाचवं ज्योतिर्लिंग, पाचवं नाही किती वा, चौथं ज्योतिर्लिंग आहे. तर इथं एक कुंड आहे, ते आम्ही बघतोय आता, जस्ट पोचलो आहे. आणि इथे मागे मंदिर आहे या साईडला, इथं आम्ही रूम घेतली एक राहायला. आणि इकडे मंदिर आहे, आणि सकाळी सकाळी कुंड, आणि इथं आम्हाला एक साप दिसला होता तिकडे, त्या तिथं कॉर्नरला सुद्धा एक साप आहे, दोन आहेत साप. आमचं नियोजन होतं का इथंच आंघोळ करायची आहे, पण आम्ही ते नियोजन कॅन्सल केलेलं आहे कारण साप दिसले, त्याच्यामुळे आम्ही ते नियोजन कॅन्सल केलेलं आहे. सो तिकडे त्या तिथं जे आहे तिथं ते साप आहे. आणि वातावरण तुम्ही बघू शकता, आज रविवारचा दिवस आहे, एकदम शांत निवांत. नाही याच्यातले पाण्यातले साप काही करते नाही, विषारी नसतात. सो अशा प्रकारे आता आम्ही रेडी झालेलो आहे, आंघोळी वगैरे झालेली आहे, आणि सगळे इथं बसले. आता आम्ही इथं चहा पिणार आहे. आणि वेदिका, वेदिका कुठे आहे, वेदिका हाय. सो आता इथं आम्ही चहा पिणार आहे. काय डोनट, डोनट घेतले होते आम्ही, डोनट खाणार आहे. सगळ्यांनी एकदम फ्रेश मूडमध्ये आता जायचं आहे देवदर्शनाला, इथून रस्ता आहे जायला. सो पुढे जर व्हिडिओ काढायला जमला मंदिरात जाताना तो व्हिडिओ काढू, नाहीतर मग परत बाहेर आल्यानंतर कंटिन्यू करू. सो आता इथून आम्ही आता पुढे जाणार आहे, इकडून लेफ्ट मारलं की मंदिर आहे. सो सगळे आले का? हर हर महादेव, गाडी गाडी गाडी. सो आता आम्ही थांबलेलो इथे रुद्राक्ष म्हणून एक हॉटेल आहे, तिथे थांबलेलो आहे जेवायला. खूप भूक लागली होती आणि सगळ्यांना खूप थकवा आलेला आहे ना, सगळे थकलेले आहे ना, पाय दुखत आहे जेवायला. अरे जेवायला ताट वाढ, ताटावर काही वाढलेलं नाही, कसं काय जेवायला या. कांदे कांदे खात आहे परेशान, परेशान तुम्ही काय, कांदा कांदा खाता, कांदा